ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. वाभळे वैभवडी नगरपंचायतच्या विकास कामासाठी खासदार आपले माननीय खासदार नारायणजी राणे साहेब तसेच आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून 3,25,00,000चा भरघोस निधी वैभवडी नगरपंचायतला प्राप्त झालेला आहे. ती कामे खालीलप्रमाणे सांगते मी तुम्हाला. वाभळे वैभवडी नगरपंचायत हद्दीतील सोलर हायमास्ट पथदिवे उभारणे, पाणी पुरवठा विहिरीत ग्रीड आधारित सोलर यंत्रणा उभारणे 1 कोटी. वॉर्ड क्रमांक 17 मध्ये सतीश रावराणी घर ते भैरू गुरखे घर पर्यंत रस्ता तयार करणे 50 लाख. वॉर्ड क्रमांक 17 मध्ये लांजवळ वाडी इथे विहीर बांधून पिण्याच्या पाण्याची सोय करणे 25 लाख. प्रभाग क्रमांक 1 मध्ये कलादानाची सुधारणा करणे व पिण्याच्या पाण्याची सोय करणे 10 लाख. प्रभाग क्रमांक 16 मध्ये आमकारवाडी पर्यंत जाणारा रस्ता 30 लाख. प्रभाग क्रमांक 11 मध्ये नगरपंचायत ते मच्छी मार्केट पर्यंत बंदिस्त गटार बांधणे 25 लाख. प्रभाग क्रमांक 1 मध्ये कळगुटके घर ते बोबाटे घरापर्यंत रस्ता तयार करणे 30 लाख. प्रभाग क्रमांक 15 मध्ये आदिष्टी देवी फोंडाघाट रस्त्यालगत सुशोभीकरण करणे 20 लाख. प्रभाग क्रमांक 11 मध्ये मच्छी मार्केट ते महाकाली कॉम्प्लेक्स पर्यंत बंदिस्त गटर बांधणे 25 लाख. वाभळे वैभवडी नगरपंचायत हद्दीतील रस्त्यावर थर्मल पॉइंट करणे 10 लाख. असा एकूण 3,25,00,000चा भरघोस निधी माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला प्राप्त झालेला आहे. तसेच आपल्या वैभवडी तालुक्याचा पूर्ण कायापलट हा आपले माननीय खासदार नारायणजी राणे साहेब तसेच आपले पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून हा होतच राहणार आहे. त्यासाठी मी साहेबांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.